ऐराणीतून शिवी दिली तर राऊत उठणार नाहीत. गुलाबराव पाटलांची संजय राऊतांवर टीका बघायला मिळालेली आहे. ऐराणीतून शिवी दिली तर राऊत उठणार नाहीत असा गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. संजय राऊत यांच्याकडून शिवराळ भाषेचा उपयोग 2 दिवसांपासून केला जातोय. जेव्हापासून 6 खासदारांनी बंड केलं त्याला गुलाबराव पाटलांनी उत्तर दिलंय. अरे राऊत साहेब, तुम्हाला मराठीत बोलता येतं. जर गुलाबरावाच्या पाटलाची ऐराणीची शिवी जर तू ऐकली ना, आई शपथ तू जागेवरून 4 दिवस उठणार नाही. याचं कारण आज या शिंदे साहेबांनी हे दाखवून दिलंय आणि ते यांच्यावर आव्हान करतायत. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं.